घरच्यासारखी मला मिळवून देण्याचं भाग्य मला प्रफुल्लताईंच्याकडून मिळालं. आज त्यांच्या स्मृतीला या ठिकाणी आदरांजली वाहण्यासाठी गोव्याच्या वतीनं, गोवा कला अकादमीच्या वतीनं, गोव्यातील तमाम कलाकार आणि त्यांना जाणणाऱ्या लोकांच्या वतीनं आणि मी आणि माझे कुटुंबीय, कारण आमच्या घरी येऊन माझी बायको काहीतरी तळत असताना ती तितक्याच खाऊन हे बऱ्या ना लागे मच्छे मातूत मीठ थोडं चढ घाल अशा पद्धतीनं सांगण्याचं कार्य ज्याने केलं. आणि मला हे सौभाग्य मिळालं. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो. प्रफुल्लताई नसल्या तरी त्यांची आठवण मात्र सतत आम्हाला जाणवत राहील. नमस्कार. I request Shri Vidyadhar Nimkar, the founder member of Chaturang, who has been a close associate for many years and who has organized so many programs in association with Prafulla Madam. In spite of his broken hand, he has been present here. We are thanking you, sir. प्रफुल्लबाईंची भेट म्हणजे हसती, खळखळती, खूप आनंद देणारी किंवा त्यापेक्षाही शब्दांच्या पलीकडे आणखीन काय असेल तशी अनुभव देणारी होती. आजची प्रफुल्लताईंची मनातली, आपल्या प्रत्येकाच्या स्मरणातली भेट ही फक्त या सगळ्याच्या विरोधात जाणारी आहे. कारण एकच घडलं असेल की प्रफुल्लताई आपल्यातनं निघून गेल्या. पण आपण खरंच विचार केला तर त्या निघून गेल्यात का? आपल्यापैकी प्रत्येक जण इथून बाहेर पडेल तेव्हा मनात म्हणेल की नाही, प्रफुल्ल माझ्या इथे आहे आणि मला समोर दिसलेल्या प्रत्येकाच्या इथेच ती आहे. चतुरंग म्हणून, चतुरंगचा एक कार्यकर्ता म्हणून आणि गेली 30 वर्ष प्रफुल्लताईंचं खूप प्रेमळ सहकार्य लाभलेला एक त्यांचा धाकटा भाऊ म्हणून प्रफुल्लताई आयुष्यभरच लक्षात राहणार आहेत. मला अगदी पहिली भेट 1982-83च्या सुमारासची आठवते. त्रिवेणी नावाची आमची चतुरंगाची छोटी स्पर्धा होती संगीत विषयक, आणि मला पंडित राजेश्वर बोबडेंनी माझं नाव सांगू नका त्यांना असं सांगून त्यांचा संदर्भ दिला आणि सांगितलं की तुला लागेल ती मदत त्या करतील, परीक्षक देतील, काही बाकीच्या व्यवस्था लागतील त्या देतील, तू त्यांना फोन कर. आम्ही प्रफुल्लबाईंना फोन केला होता आणि फोनवर मी डायरेक्ट सांगायला सुरुवात केली, आम्ही चतुरंग प्रतिष्ठान संस्थेचे कार्यकर्ते, अशी अशी स्पर्धा आहे, बाई तुम्ही आमच्या स्पर्धेला या वगैरे, भरा खूप बोलत राहिलो. त्यांना बोलायलाच दिलं नाही. सगळं ऐकून घेतल्यावर मग ते म्हणाल्या, अरे बाळा, प्रत्येकाला आपली आपली डायरी असते रे, तशी मला सुद्धा माझी डायरी आहे. आता तू जे सांगतोस ना मला पुढल्या रविवारी या, तर त्या रविवारी मी गोव्यात आहे. पण तू असं कर, एक 3 दिवसांनी सकाळी येशील का? ये, तुझ्या मित्राला घेऊन ये तू भेटायलाच ये. आणि आम्ही भेटायला गेलो. त्यानंतर तो आमचा चतुरंग संस्था म्हणून त्यांना द्यायचा पहिला परिचय. या सगळ्याकडे मी जेव्हा आता किंवा अलीकडच्या काळात बघतो तेव्हा का त्यांनी ट्रीट केलं आम्हाला, कशासाठी बोलवलं, या घरी म्हटलं, वेळ दिला. पण बाईंचं मनच अत्यंत सहृदय होतं, अत्यंत स्नेहशील, अत्यंत प्रेमळ होतं. परिचय असो वा नसो, काहीतरी छान आहे, काहीतरी चांगलं आहे, काहीतरी कलात्मक आहे, जवळ घेऊया. आम्ही त्या दिवशी सकाळी भेटायला गेलो आणि आम्हाला बाहेर वरांड्यात त्यांच्या त्या छोट्या बंगलीत, श्री सदन मोठ्या बंगल्याच्या खालच्या बाजूला गार्डन मध्ये छोटी त्यांची बंगली स्वतंत्रशी होती आणि खूप छान होतं. त्या गोल वरांड्यात आम्ही बसायचो. सुंदर फुलांचं तबक वेचलेलं असायचं, वाईंचा नुकताच चहा झालेला असायचा. दिलीपबाई ऑफिसच्या गडबडीत असायचे, गोपी आणखीन गौरताईचा अभ्यास किंवा काही गडबड चालू असायची. प्रफुल्ल सांगितलं, बसा बसा, आले. आम्हाला माहित नव्हतं तेव्हा ही बाई पुढल्या 30 वर्षात आमची कोणतरी माय झालेली असेल, आमची ताई झालेली असेल. खूप खूप
क्षणांनी त्या क्षणी कुठलीच कल्पना दिली नाही, पण पुढे मात्र भरभरून दिलं. आणि जेव्हा हे सगळं आम्ही अनुभवलं तेव्हा असं लक्षात आलं की अरे हे फक्त आपल्यासाठी नाही, हे जगातल्या असंख्य संस्थांसाठी आहे. कदाचित प्रफुल्लताई ह्या चित्रकार असल्यामुळे चित्रकारितेशी संबंधित संस्थांशी त्या आयुष्यभर भरपूर कार्यरत राहिल्या, पण त्याच्या बाहेरचं क्षितिज पाहिलं, त्याच्या आणखी उंचावर जाऊन वरचं क्षितिज न्याहाळलं तर असंख्य छोट्या छोट्या संस्थांशी, नुसत्याच संस्था नाही तर व्यक्तींशी सुद्धा प्रफुल्लताई मनाने आणि प्रत्यक्ष कृतीने अशा घट्ट नात्यासारख्या जोडलेल्या होत्या. मला एक छोटा किस्सा आठवतो. आमचा काही वर्षांचा परिचय झाला आणि नंतर मग मी त्यांना एकदा सहज म्हटलं की कोकणात जाताना त्या हायवेच्या रस्त्यावरती कोलाड नावाचे गाव आहे आणि तिथे रमेश घोणे नावाचे एक यंग असे लाकडाची वखार सांभाळणारे ग्रस्त आहे. ते लाकडाची वखारीचा व्यवसाय करतात, पण तो माणूस कलाकार आहे. ते येणाऱ्या लाकडातनं तो वेगवेगळ्या कला दृष्टीतनं आकृत्या शोधत असतो. म्हणजे त्या लाकडाच्या मोठ्या ओणक्यात त्याला सिंह दिसतो, लाकडाच्या मोठ्या ओणक्यात त्याला कंदील दिसतो, लाकडाच्या लहानशा तुकडे त्याला टेलिफोन दिसतो. तर तो माणूस हे सगळं काय काय खूप करतो आणि त्याने भरपूर केलंय आणि कुठेतरी त्याने त्यात कोलाडचं तिथे मांडलंय. त्याला कोणाचं तरी गायडन्स पाहिजे खूप छान असं की त्याचं मी प्रदर्शन करीन, ते कसं सजवू, त्याच्यासाठी काय काय करू. तर मला तुमचं नाव सुचलं प्रफुल्लताई, आपण बघूया काय करता येईल. त्या पटकन म्हणाल्या पुढल्या रविवारी बघ आपण जाऊया. आता खरं तर प्रफुल्लताईंना असा रविवार मोकळा असणं ही अगदी देवदुर्लभ गोष्ट होती. देवाने मागितलं तरी सुद्धा ते देऊ शकायच्या नाहीत, इतके त्यांचे सगळेच वार. पण ते म्हणले नाही पुढल्या रविवारी सुदैवाने काय नाहीये, जाऊया. येता येता मग दिलीपची ती पोळ्याची फॅक्टरी पण बघून येऊया रोह्यातली, असं पटकन म्हटलं. आणि त्या एकट्याने आल्या. त्यांनी रघुवीर तळाशीलकर नेपथ्यकार, त्यांचे मित्र सुहास बोळकर चित्रकार, अशी सगळी मंडळी बरोबर घेतली. म्हणजे ते रमेश घोणेंना काळा का गोरा त्यांनी पाहिलं सुद्धा नव्हतं, पण एक आर्टिस्ट प्रदर्शन निर्मिती करायला धडपडतोय, एक म्युझियम करायला धडपडतोय, आय शुड गो देअर. स्वतःचीच गाडी काढून सगळ्यांना घेऊन त्या मला तिकडे गेल्या. तो दिवसभर त्यांनी त्या सगळ्या वेगवेगळ्या रचना कशा करायला पाहिजे, हे असं करायला पाहिजे, हे बदल, हे ते कर, मग ते त्यांच्या पद्धतीने. ते त्यांना पसंत नसेल तर गुढी गुढी उगाच खोटं खोटं सांगणं नाही, जे आतून सगळं येतं ते सगळं झऱ्यासारखं फटफटफट अगदी वाहत्या पद्धतीने त्यांनी त्यांना खूप छान सांगितलं. परत येताना आमच्या मनात विचार, कोण हा कुठला गुण आहे आपल्या माहितीचा, तोही माझ्या मित्राचा मित्र म्हणून मी त्याला सांगितलं. पण त्या मात्र अत्यंत जीवाच्या आकांताने त्याच्याबरोबर राहिल्या. त्याच्यानंतर 2-3दा त्यांनी त्याची चौकशी केल्याचं त्यांनीच मला सांगितलं. तो आता नवीन नवीन काय काय ऍड करतोय वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. तर हे असं कलाकारांच्या मागे उभं राहणं असं होतं. चतुरंगमध्ये त्या आल्या. चतुरंगाच्या जीवनगौरव पुरस्कार नावाच्या सोहळ्याला आता 23 वर्ष झाली. त्याची निवड समिती असते. जीवनगौरव पुरस्कार हा एक मोठा सोहळा चतुरंगाच्या वर्षातला असतो आणि ती निवड समिती चतुरंग बाह्य मंडळींची असते. म्हणजे प्रफुल्लताई चतुरंग कुटुंबातल्या होत्या, पण डे टू डे कार्यकर्त्या नव्हत्या. त्यामुळे आम्ही त्यांना म्हणायचो की आमच्या बाजूने कोणीतरी ते निवड समितीचं कामकाज सांभाळायला पाहिजे, म्हणून तुम्ही राहा. 23च्या 23 वर्ष त्या समितीवर असणाऱ्या त्या एकमेव सदस्य होत्या. आमच्यासाठी खूप अभिमानाची जागा होती. कारण येणारा चर्चेचा ओघ कसा कुठे वाहील आणि त्याला चतुरंगाच्या नियमांच्या चौकट कसं धरून ठेवायचं हे प्रफुल्लबाईंनी खूप छान, खूप जाणतेपणाने आणि त्यांच्या स्वभावाच्या अत्यंत विरुद्ध, अत्यंत संयम आणि अत्यंत संयत पद्धतीने खूप छान केलं. आम्हाला मिळालेला प्रत्येक जीवनगौरव पुरस्काराचा मानकरी हा अभिमानास्पद आणि फक्त अभिमानास्पदच आहे. आणि त्या सगळ्याचं श्रेय त्या निवड समितीवर आणि त्या निवड समितीवर 23च्या 23 वर्ष असलेल्या प्रफुल्लताईंसारख्या व्यक्तीकडे जातं. चतुरंगाची गोवा रंगसंमेलनं 2000 साली आणि 2010 साली झाली. प्रफुल्लताईंनी पुढाकार घेतला, नाही विद्या गोव्यात पण व्हायला पाहिजे संमेलन. आणि मग जणू काही त्या यजमान आहेत अशा थाटात सगळ्या गोष्टी भराभरा करायच्या. आम्हीच त्या आवाक्याने टिपून जायचो. बापरे, हे आपल्या आवाक्यातून कसं होणार. त्या सांगायचं नाही विद्या ते झालंय, हे दुसरं बघ. आणि अशी कागदावरची यादी टिक करूनच द्यायच्या. आधी ठेवायच्या, 5 मिनिटांनी घ्यायच्या, 2-4 टिक करायच्या, काही गोष्टी बोलायच्या, परत घ्यायच्या, 2-3 टिक. जवळजवळ सगळी कामं प्रफुल्लताईंनी एखादीच केलेली असायची. मग ती आर्थिक असोत, मग ती पाहुण्यांची असोत, मग ती व्यवस्थापनाची असोत. परेश जोशीची मदत घेऊन, ललिताची मदत घेऊन भरपूर गोष्टी त्यांनी करूनच टाकलेल्या होत्या. मला एक छान किस्सा आठवतो. प्रफुल्लबाईंचा से किती स्ट्रॉंग होता. आमच्या 2000च्या जीवनगौरव पुरस्काराच्या मानकरी होत्या लताबाई मंगेशकर. आणि त्या गोव्यात 3 दिवस सबंध कुटुंबासह येऊन राहणार होत्या. 7 का 8 खोल्या त्यांनी बुक केल्या होत्या सिद्धार्थी गोवा हॉटेलमध्ये. आता या सगळ्या मोठ्या हॉटेलची सर्वसाधारण पद्धत आपल्या सर्वांनाच माहिती असेल की व्हीव्हीआयपी लोकांच्या संदर्भातलं हॉटेल 1 दिवस ऍडव्हान्स
रिकामं ठेवलं जातं, त्यांच्या दिलेल्या खोल्या त्या कोणालाही दिल्या जात नाही. आणि आम्ही सगळे तिथल्या तयारीमध्ये असताना एकदम अचानक फोन आला दिदींचा, अरे विद्याधर मी उद्या सकाळी निघायची होती, त्याच्याऐवजी आम्ही आता दुपारीच निघालोय पन्हाळ्यावरनं, सगळेच जण बाळ वगैरे सगळे बरोबर आहेत, आम्ही आता येतोय. आणि आम्ही म्हटलं की ठीक आहे, हॉटेलवर खोली बुक केली तर तिकडे येतील त्या सगळेजण. एक साधारण अर्ध्या पाऊण तासांनी बाळासाहेबांचा फोन आला, हृदयनाथ मंगेशकरांचा, अरे ते हॉटेलवाले म्हणतात ते खोल्या तुमच्यासाठी ठेवल्यात पण आज नाही देता येणार तुम्हाला, तुमच्या ते उद्यापासून आहेत. आता त्यांच्यासाठी ठेवलेल्या होत्या, रिकाम्या होत्या, पण त्यांना सुद्धा त्या मिळाल्या नाहीत, काही नियमांमुळे असेल. आम्ही पण एकदम बावचळून गेलो, ह्या आल्या गोव्यात पोचल्या सिद्धदिवापासून रूम नाही तर असं कसं होईल. हे सगळं चालू असताना आम्हाला पटकन आठवण झाली, आदल्या दिवशी तिथे प्रदर्शन प्रफुल्लताईंचं एक मा विषयावरचं प्रदर्शन होतं, अडवाणीजी येऊन गेले ते, आणि अडवाणींच्याच बरोबर तिथे अंजुजी टिंबलो ज्या सिद्धार्थी गोवा हॉटेलच्या मालक आहेत, त्यांनी ओळख करून दिली विद्यार्थ्यांनी की हा विद्याधर उद्याचं आमचं फंक्शन आहे ना, त्याचा हा एक कार्यकर्ता. मला पटकन त्याची आठवण झाली आणि मी प्रफुल्लताईंना म्हटलं, प्रफुल्लताई असा असा प्रॉब्लेम झालाय, दिदी आणि सगळी फॅमिली येते तर काय. त्यांनी पटकन फोन काय करूया विचार केला, डायरी काढली, अंजुताईंचा फोन केला आणि त्यांना सांगितलं तुझे सगळे नियम अगदी योग्य आहेत, बरोबर आहेत, पण आत्ता या क्षणी मी दिदी आणि त्यांची अख्खी फॅमिली 18-19 माणसं आहेत, मी कुठे ठेवू शकणार. तू काय असेल ती ऍडजस्टमेंट कर नियमातली, पण मला खोल्या आज रात्री त्या 8 वाजता पोहोचतील तेव्हा दे. आणि रात्री 8 वाजता दिदी, आशाबाई आणि सगळ्या कुटुंबियांना त्या चाव्या उघडून मिळू शकल्या. प्रफुल्लबाईंचा से. सगळ्यात महत्वाची गोष्ट की आपला असा से आहे, आपलं असं म्हणणं आहे, त्याला एक अर्थ आहे, त्याला एक किंमत आहे, याचा कधीही त्या बाईंच्या तोंडावरती, चेहऱ्यावरती, मनामध्ये, विचारामध्ये किंचितही गर्वाचा अभिनिवेश सुद्धा नसायचा. दर्प तर दूरच राहिला. एखादी गोष्ट या कानाची त्या कानाला कळू नये तशी एखादी छान गोष्ट केली आहे तर ती मनातल्या मनात जाऊ दे, ती तोंडातनं बाहेर सुद्धा यायची नाही. अशा असंख्य गोष्टी. मला पटकन एक उदाहरण आठवलं म्हणून सांगितलं. असंच एक थोडंसं दुसरं उदाहरण आहे. त्याच संमेलनामध्ये एका खूप मोठ्या कलाकाराने दुसऱ्या दिवशी कार्यक्रमाच्या वेळेला माझा एक पत्रकार मित्र येत आहेत, त्यांना तुम्ही पहिल्या रांगेतली सीट द्या असा निरोप आला. खरं तर मला आठवतंय प्रफुल्लताईंनी किंवा परेशभाई यांनी राज्यपालांना कळवलं होतं की प्रोटोकॉल म्हणून तुम्हाला जी आसनं द्यावी लागतील ती आमच्याकडे शिल्लक नाहीत, कृपया यायचा आग्रह धरू नका प्लीज. हे सांगायला सुद्धा एक धाडस लागतं राज्यपालांना. ते प्रफुल्लताईंनी किंवा परेशभाईंनी दाखवलं होतं. आणि त्यावेळेला असा कलाकाराचा फोन आल्यानंतर आम्ही सगळे चक्रावलो. मोठा कलाकार, आंतरराष्ट्रीय ख्यातीचा, आणि कार्यक्रम सुरू होणार होता. आम्ही सांगितलं की नाही देता येत असं. त्या कोण पत्रकार आले त्यांना, तर त्यांचा फोन कोणाकडे गेला माहित नाही, कलाकाराचा फोन आला, अदरवाईज आय वॉन्ट परफॉर्म. हे सगळं बाजूला टेबलवर, मी गोल टेबलात सगळं बसलो होतो. प्रफुल्लताईंनी ऐकलं, फोन घेतला आणि त्या कलाकाराला म्हणाल्या, ओके यू डोंट परफॉर्म, आय विल अनाउन्स इट. फॉर दिस पर्पज यू आर डुईंग दिस, सो आय विल अनाउन्स इट, ओके डोंट वरी. किती दुसरं टोक आहे बघा. एखादा कडक डिसिजन कितीही मोठ्या माणसासंबंधी घ्यायचा झाला तरी सुद्धा मनाचं एक जी ताकद लागते, ही ताकद बाईंच्या मध्ये होती. आणि ही ताकद बाईंनी आम्हाला दिली. चतुरंग सारख्या आमच्या छोट्या छोट्या संस्थांना काय दिलं असेल तर हे सगळं दिलं. मला आज त्यांच्या आठवणी काढताना फक्त त्यांच्या असं बारीक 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 घटना आठवतात. एक सवाई नावाची एकांकिका आमची स्पर्धा असते, एकांकिका स्पर्धा. प्रचंड गर्दी, ब्लॅक तिकीटिंग चालतं सगळं, इतकी म्हणजे वाईट परिस्थिती आहे एक प्रकारची. तर अशा त्या स्पर्धेच्या वेळेला कुठल्या तरी एका स्पर्धक ग्रुपला तिथे काहीतरी प्रवेश मिळाला नाही, कारण चाचणी स्पर्धेत त्यांची निवड झाली नाही. त्यांनी ढोल ताशा वगैरे वाजून निदर्शनं केली. फायनल स्पर्धेच्या वेळी साहित्य संघाच्या बाहेर, मला साल लक्षात नाही पण समवेअर 96 किंवा 94 वगैरे असेल. आणि आम्ही संध्याकाळी थोडेसे हवालदी झालो. प्रमोद नवलकरांना बोलवलं, पण नवलकर साहेब काही कारणाने येऊ नाही शकले, लवकर उशिरा आले. जरा पोलीस बंदोबस्त बोलवून ठेवला होता. आणि आम्ही सगळे चिंतेत होतो की हे काय सगळं वातावरण खराब करून टाकतात. इतक्यात पांढरी पद्मिनी गाडी पॅक करत परत त्या साहित्य संघाच्या अरुंद वळत आत आली. प्रफुल्ल त्याला आम्ही पटकन गेलो, दार उघडलं. त्यांनी सगळं ते बघितलं, हे काय काय. तर कोणीतरी सांगितलं की काहीतरी त्यांचं मानपान नाट्य आहे, तुम्ही लक्ष नको, तुम्ही चला. ओके म्हणाल्या. 4 पावलं चालल्या, पटकन वळल्या. कार्यकर्त्यांना बाजूला करून त्या निदर्शनं, आरडाओरडा, बोंबाबोंब, घोषणाबाजी, फलक बिलक भरणाऱ्यांच्या घोळक्यात शिरल्या. काय काय चाललंय, हे कशासाठी. मग थोडीशी भाषाभाषी, मग ते सगळा खुलासा, आमची निवड झाली नाही अमकं. त्यांनी शांतपणाने सगळं 10 मिनिटं ऐकून घेतलं आणि मग म्हणाल्या, ओके ठीक आहे. चित्रवाल्यांचं कदाचित चुकलं असेल. खरं नाही, कारण ते परीक्षक आहेत, ते स्पर्धक नाही, ते आयोजक आहेत. एनीहाऊ, परीक्षकांचं चुकलं असेल, तुमचं परफॉर्मन्स उत्तम आहे, तुम्ही छान केलं असेल, पण परीक्षकांना पसंत पडला नाही. ओके, तुम्ही स्पर्धेत उतरलात ना. मग स्पर्धेत उतरल्यानंतर स्पर्धेच्या नियमाप्रमाणे म्हणजे परीक्षकांचं ऐकायचं असतं, वेदर ही मे बी करेक्ट ऑर ही मे बी रॉंग. आणि तुम्ही नाटकवाले माझ्यासारखे आपल्या नाटकात असं करतात का.
हे निदर्शनं हे आपल्यात बसतं? शी नो नो. हे बघा, मी एकांकिका बघायला बसते, तुम्ही पण माझ्याबरोबर एकांकिका बसायला बघा. आपल्याला वाटलं तर उद्या संध्याकाळी आपण यांच्या कार्यालयात जाऊन बसूया. 50-60 मुलांच्या त्या यंग जनरेशनच्या घोळक्यात असं धाडसाने शिरणं, ते सुद्धा प्रफुल्लताईंच्या बाईंना, पण प्रफुल्लताईंसारख्याच बाईंना ते शोभलं आणि ते जमलं. ते मॅटर असं येऊन सॉर्ट होऊन गेलं. अशा कितीतरी घटना मला आठवतील. प्रफुल्लताईंच्याबद्दल फक्त आनंदासारख्या गोष्टी आठवण्यासारख्या आहेत. प्रफुल्लताई वर्ल्ड पीआरओ होत्या एका अर्थानं. जगातल्या कुठल्याही कलाकाराचा त्यांचा दोस्ताना असायचा. आता जसं विनायकजींनी सांगितलं की कोणालाही फोन करायचा आणि आम्हाला माणूस मिळवून द्यायचा. यस, ही त्यांची ताकद होती. कुठलाही कलाकार, कुठल्याही क्षेत्रातला, वादन असो, नृत्य असो, गायन असो, संगीत असो, साहित्य असो, ही ताकद बाईंनी सहजी मिळवली नाही. त्यांची जी मानसिक धारणा होती ती फार ग्रेट होती. ती मानुष्यवादाच्या, मानवतेच्या, सर्वांप्रती विचार करण्याच्या धारणेच्या पलीकडे आणखीन काहीतरी प्लस एक अशी होती. कुणाचाही विचार ते अत्यंत हृदयीने करू शकत असत. गोखले अण्णा नेहमी म्हणायचे की त्या जगत सुंदरीला कोण ओळखत नाही, एक माणूस मला आणून दाखव, मी सांगशील ते बेट हरेन. चेष्टेत मिश्किल त्याने म्हटलेलं अण्णांचं वाक्य हा त्यांच्यासाठी एक खूप मोठा कॉम्प्लिमेंट होता. आमच्यासारख्या छोट्या संस्था असोत, नाहीतर चित्रकारी क्षेत्रातल्या खूप मोठ्या संस्था असोत, या सगळ्यांच्या प्रफुल्लतेचा एक खूप मोठा आधार होता. आम्ही कधी चुकलो, मला आठवतं एका छान मोठ्या रंगसंमेलनासारख्या फंक्शनमध्ये आमचा एक निवेदन करणारा कलाकार, कार्यकर्ता, छोट्या वयाचा, आम्ही एक एक्सपेरिमेंट म्हणून एका तरुण मुलीला संधी दिली की तू निवेदन कर, आणि ती चुकली, 2दा चुकली. तर कार्यक्रम संपता प्रफुल्ल आतमध्ये आल्या आणि त्यांनी कान धरला माझा आणि सांगितलं की विद्याधर, ही प्रयोगाची जागा नाही, सॉरी, ही मिस्टेक पुन्हा नाही होता कामा. भरपूर प्रेम करणाऱ्या प्रफुल्लताईंना कान धरायचाही अधिकार होता. मी असं म्हणेन, प्रफुल्लताई तुम्ही आमच्यात असा वा नसा, अदृश्य रूपाने असा वा कुठल्या आपण मानतो त्या रूपाने असा, आयुष्यात इथून पुढे सुद्धा कधी आमचा कान धरायची वेळ आली तर डगमगू नका, मागे राहू नका. त्याच आपलेपणाने, त्याच मोठेपणाच्या रूपाने पुन्हा धरा, कारण तुम्ही आमच्यातच आहात. बरेच वक्ता आहेत. मी प्रत्येक वक्त्यांना विनंती करते की 5 मिनिटाचं पुढे टाइम घेऊ नका. आय एम रिअली सॉरी, पण वी हॅव लिटल टाइम अँड सो मेनी स्पीकर्स. आय रिक्वेस्ट श्रीमती ललिता लाजमी, an eminent artist and close associate and friend of Prafullaji, to share with us her feelings. Friends, I feel a little nervous in front of such a big audience today, though I willingly asked them that I would like to speak a few words on Prafulla. Way back, when I joined JJ School of Arts for commercial art, and Prafulla was in the painting section. She was already quite a senior, 3rd year or something. And in those days I met Prafulla, Gaitonde, Dabolkar, and Mohan Samant. All of them, all those painters have made such a big name. And later on, I hadn't even started painting on my own when I met Prafulla, when she used to have her early exhibitions. I still remember her very early paintings when she was doing figurative work. And one such exhibition was on Ragas and Raginis, which was really a lovely exhibition of hers. Later on, I think she changed into, I think, abstract work. And when I started my work on my own, I was struggling to make it into the art scene, and I needed money to buy my canvas and colors. And one day I rang her up and I said, Prafulla, can you help me? I want to take some tuitions. And she promptly got me 2 tuitions, one with the Poda family, and I was teaching
Nandini Podar. She was the daughter-in-law of the Podars. And another eminent person today, she is the minister. She was Vasundhara Rajesh India. She got me her tuition too. But in her case, she used to come to my house. And my children were small, and still remember this girl, Vasundhara came for the first time in a huge limousine car and with a lady with her. And my little son kept saying, "Mummy, where is the princess? And does she have a crown on her head?" And I told my son, I said, "No, she's not the princess of that time. She's just come to study." And I think she must have been about 18 or something. She was in a college. So this is how Prafulla was always willing to help people, and she became such a well-known painter in a very short time. And also, I believe she was in so many different societies. She organized many exhibitions for others and helped the young painters and all that. I was to go and see her every time. I decided, because of the distance that I live in Lokhandwala, and coming to town has become such a pain because of the traffic, I put it off. And Sarayu kept on telling me, she said, "Lalita, you come to my house and I'll take you to her house." And once I did call up her husband, Dilip, and I said, "I want to meet her." And that was the day she was, I think, very ill. And he said, "The doctors have come, so why don't you ring in the morning tomorrow?" Well, I don't know, somehow I was never able to, it is just destiny, I suppose, that I was not able to see her. And today I regret that at least once I could have met her. And before that, some years earlier, I did meet her and I told her, I said, "Prafulla, thank you for all those days when you helped me." She said, "Nay, forget about it now. Today you shouldn't remember all that." So she was such a fine person, a person with such dignity, a person with such commitment towards art, towards the whole community of art. She was really a dedicated person. Thank you. I request Kalpana Shah of Tawa Art Gallery, who has been very close associate, close friend, and who has managed, the last was when we had V.A. Madi's centenary celebration, and Kalpana Shah was our associate. I request her to share her experiences with ma'am. Respected Dahanukar family and dear friends, respected Dahanukar family and my dear friends, she cared and she shared and she loved and she laughed. She created and she appreciated others' creation and encouraged all. She connected to the oldest and the youngest. She had a magical smile which assured all that all is well. This is right now, I was given a card and I just felt like writing this. I don't know, I have not shared with her many years, so I don't have long stories, but the energy and the enthusiasm which I have shared and which she has shared with all of us, that I remember. Prafulla ji was a towering, dynamic and creative lady with a perfect balance of yin and yang. In her, willpower was blended with art, music and cultural softness, which was God's unique creation. Her open heart, active mind and helpful nature attracted so many and achieved so much that we can proudly say Prafulla ji has left this world, but she has left a world for us which is beautiful because it is inspired by her, guided by her,
And I hope that all of us who had the privilege and the pleasure of knowing her personally will live to remember her and to constantly be inspired with her memory. She was a free soul who loved all and was loved by all. Very few ladies can have such freedom of thinking and working where sky is the limit. She showed us world without boundaries and barriers through her brilliant human approach, because she had the quality where she could touch all of us, and that's why we remember her so fondly. And today I can see that the speaker before me who came, I can see so much energy and happiness on their face. So how much happiness she gave us that we all feel today, and Om Shanti, we pray for her. Thank you so much. I request Manisha Patil ji, ex-dean of JJ School of Art, and again very closely associated with Prafulla ma'am. Dear friends and the Dahanukar family, it is tough to be objective while speaking about Prafulla Dahanukar in the past tense. She was so full of the present, the now. In a career spanning nearly 6 decades, she has left imprints in the minds and hearts of her friends and well-wishers at every juncture. Be it the days at the Bhulabai Institute studios, where the artist shared space and bonhomie with Hussain and Gaitonde, Pandit Ravi Shankar, Ibrahim Al-Qazi, and many others, or her association with several art bodies such as Bombay Art Society, which grew in strength owing to her remarkable organizational skills and goodwill. She had it in plenty. A student of JJ School of Art in the 50s, Prafulla Dahanukar Ni Joshi had as her mentors Gaitonde, Parshikar, Dhon, and many others. Her fellow students included B. Prabha, Vitthal, Sharad Payande, and Manohar Mahatre. That day when she passed away, Mahatre said, "I am the only one who is left behind." Graduating from JJ in 1955 with a gold medal, Prafulla never looked back. Her maiden show at the newly opened Jehangir Art